नमस्कार, मी साईनाथ गावकर। आज महाशिवरात्री उत्सवाच्या निमित्तानं इतिहासाच्या पानात दडलेली कुणकेश्वर मंदिराची ती ऐतिहासिक लढाई आपण पाहणार। कोकणची काशी असा उल्लेख असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वरचा महाशिवरात्री उत्सव म्हणजे साक्षात कैलासाधिपती जगदाधिपती श्री शिवशंकराच्या कोकण काशीचा महासोहळा। कोकणातल्या आई सातेरीच्या वारुळ पेडाचं, कोकणच्या गणेशोत्सवाचं आणि कुणकेश्वराच्या शिवरात्र उत्सवाचं मिळून जे शिवगणेश तत्व आहे तेच या लाल तांबड्या मातीचं वैभव आहे। श्री कुणकेश्वर म्हणजे कोकणाचा अधिपती। अतिप्राचीन काळापासून येथील कणकेच्या राईमध्ये वास्तव्य करून असलेल्या शिवशंभू महादेवाची ही पवित्र कणकेच्या बनात असलेला ईश्वर म्हणजेच कुणकेश्वर आणि देवाच्या नावावरून गावाच्या नावालाही पुण्य पावनपणा लाभलेलं हे कुणकेश्वर 1100 शतकापासून कोकणाचाच नव्हे तर वसुंधरेचा साज असलेलं हे देखणं शिवक्षेत्र अरबी समुद्राच्या काठी कैलासाची अनुभूती देत आजही आपल्या शिवभक्तांना वरद देत। साक्षात कुणकेश्वराचा अधिवास हा या कोकणच्या भूमीला शिवभूमी बनवतो। पण देखण्या स्थापत्य कलेनं नटलेलं श्री क्षेत्र कुणकेश्वराचं मंदिर हे शिवशंभू सोबत शिवछत्रपतींच्या शिवभक्तीचीही गाथा सांगणार। असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः कुणकेश्वर क्षेत्री भेट देऊन शिवशंभूची पूजा केली। शिवछत्रपतींच्या पश्चात स्वराज्य वाचवण्याच्या लढाईत श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिरानं स्वराज्याला दिलेलं बळ हा एक काळाच्या पानात दडलेला इतिहास आहे। त्या काळी छत्रपती शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळापैकी एक असणाऱ्या नारो निळकंठ अमात्य यांच्या अधिपत्याखाली हा विजयदुर्ग पासूनचा सागरी प्रदेश होता। नारो निळकंठांची श्री कुणकेश्वरावर अपार श्रद्धा होती। मुघल सल्तनतीपासून श्री कुणकेश्वराचं मंदिर वाचलं पाहिजे यासाठी नारो निळकंठ यांनी प्रचंड सुरक्षा लावली होती आणि त्याच वेळी औरंगजेबाचा पुत्र शाह आलम हा घाट उतरून या तळ कोकणात आल्यामुळे आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली। त्यावेळी कुणकेश्वर मंदिर हे गोळ्यात भरणारं मोठं तीर्थक्षेत्र होतं। त्यामुळे कुणकेश्वर मंदिराला शाह आलम त्रास देईल अशी भीती नारो निळकंठांना वाटू लागलेली। नारो पंतांनी आपल्या आराध्य दैवताच्या रक्षणासाठी उपाययोजना सुरू केली। स्थानिक कुणकेश्वर ग्रामस्थांसोबत मराठा सैन्यानं हिंदूंच्या या पावन क्षेत्राच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारली। छोट्याशा सैन्य बळासह आणि हजारो हत्तींच्या बळानं नारो निळकंठ अमात्य यांनी श्री क्षेत्र कुणकेश्वराच्या रक्षणासाठी छातीचा कोट केला। पण तरी शाह आलमची नजर कुणकेश्वर मंदिरावर पडलीच। त्यानं कुणकेश्वर मंदिरावर जोरदार हल्ला चढवला। मंदिराभोवती तटबंदीच्या आधारे आपल्या तोकड्या बळानिशी मराठ्यांनी कडवा प्रतिकार केला। पण शाह आलमचा तडाखा भारी पडला। पण लढाई स्वराज्याची होती आणि तीही श्री क्षेत्र कुणकेश्वर मंदिराच्या रक्षणाची। मंदिरासभोवती थेट मैदानातल्या हाराकारीमुळे शाह आलम मनात खुश होता। पण त्याच वेळी कुणकेश्वर मंदिराच्या कळसात आपला काळ बसलाय याची कल्पना शाह आलमला नव्हती। त्याच कळसात लढवय्या मराठ्यांची एक तुकडी लपून बसली। मुघल फौजेला काही कळण्याच्या आत कळसातून जय भवानीचा जयघोष करत नारो पंतांनी कळसातील गुप्त जागेतून बाहेर उडी मारत तलवार उपसली। स्वतःच्याच गुरमीत असलेल्या मुघल सैन्याला कळसातून हर हर महादेवच्या जयघोषात तलवारी खणाणल्या। मुघल सैन्यावरती मराठे तुटून पडले। मराठ्यांचा रौद्र अवतार पाहून मुघल सैन्य पळून गेलं। त्याच कळसातून तलवारीच्या रूपातून जणू त्रिशूळ रोखलं गेलं। मराठ्यांच्या इतिहासात कुणकेश्वर मंदिराच्या कळसातील लढाई म्हणजे कळसाध्याय हेच सत्य। या लढाईनं शिकवलेला धर्म हा हृदयाला स्पर्श करणार आहे। मुघल सैन्यानं मंदिर परिसरातही बरंच नुकसान केलं होतं। जीवापाड जपलेला एकीकडे माझ्या कुणकेश्वर मंदिरासमोर धर्मविरोधी कारवायांवर विजय होत होता आणि दुसरीकडे माझ्या मंदिरावर झालेला हल्ला याचं दुःख नारो निळकंठ अमात्य यांना सहन झालं नाही आणि शिवशंभो म्हणत त्यांनी आत्मार्पण केलं। आजही नारो निळकंठ अमात्य यांची समाधी कुणकेश्वर मंदिर परिसरात याची साक्ष आहे।
आजही कुणकेश्वरच्या पालखीच्या वेळी म्हटली जाणारी आरती ही अमात्य नारोपंतांनीच लिहिलेली आहे। या आरतीतही नारो पंडितांच्या उलीचा स्पष्ट उल्लेख। आज हिंदू धर्म रक्षणाच्या लढ्यात अनेक योद्ध्यांचा उल्लेख करण्यात येतो, पण कुणकेश्वर मंदिर कळसात लढलेल्या मराठा योद्ध्यांचा उल्लेख म्हणजे कुणकेश्वरची एक विजय गाथा आहे। आणि हीच विजय गाथा आज महाशिवरात्रीच्या निमित्तानं आज स्मरण करून श्री कुणकेश्वराला वंदन करूया। जय कुणकेश्वर। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।